खेकड्याचा रस्सा ही रेसिपी पारंपरिक असून घरगुती पद्धतीने बनवली जाते। कोकणातील मातीतल्या स्वादाचा अनुभव घ्यायचा असेल तर खेकड्यांचा रस्सा हा नक्कीच करून पहा। ही डिश केवळ चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे, कारण खेकड्यांमध्ये प्रथिने, झिंक आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात। चला तर मग या स्वादिष्ट खेकड्यांच्या रस्स्याची रेसिपी पाहूया। इथे मी भांड्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घातले आहेत, ते गरम करत ठेवलेलं आहे। त्यामध्ये 12 ते 13 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत। त्यानंतर अर्धा कांदा मी कापून टाकलेला आहे। व्यवस्थित खरपूस फोडणी द्यायची आहे। फोडणी झाल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा नरम झाल्यावर टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा, नरम व्हायला द्यायचा आहे त्याला। असं व्यवस्थितपणे कांदा पूर्णपणे शिजला पाहिजे। त्यानंतर आता आपण मसाले घालूया। इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे। फोडणी व्यवस्थित खरपूस झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला खेकडे घालायला लागतील। फोडणीला मी आले लसूणची पेस्ट घातलेली नाही आहे, कारण मी ती मालवणी वाटणामध्ये घातलेली आहे। फोडणी एकदम व्यवस्थित झालेली आहे। आता आपल्याला त्यामध्ये खेकडे घालायला लागतील। आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। हे अशा प्रमाणे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत खेकडे, त्याला सगळा मसाला लागला पाहिजे। आता त्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे। मी इथे जाडं मीठ घेतले, तुम्ही बारीक मीठ घेतलात तरी चालेल। 1 ते सव्वा चमचा मी मीठ टाकलं आहे। पाव चमचा हळद टाकली आहे। आता परत एकदा मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। यामध्ये मालवणी वाटण घातलं जातं। मालवणी वाटणाची रेसिपी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे। तर त्यामध्ये आपल्याला खेकड्यांचे जे बाकीचे पार्ट्स असतात, बारीक बारीक डेंगे असतात, त्यांचा जो रस केलेला आहे तो टाकायचा आहे। हा रस कसा करायचा, मिक्सरमध्ये घालायचं पाणी घालून आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचा। त्यानंतर गाळणीने व्यवस्थित गाळायचा, त्यात सोता आहे तो टाकून द्यायला लागेल। आता व्यवस्थित फोडणी एकजीव झाल्यानंतर असं पूर्णपणे रटमटल्यानंतर आपल्याला आता मालवणी वाटण टाकायचं आहे। इथे मी जवळजवळ 1 बाउल मोठावाला मालवणी वाटण टाकलेलं आहे। 3 कांदे आणि 1 वाटी सुकं खोबरं अशाचं मी मालवणी वाटण बनवून ठेवलेलं आहे, ते मी घातलं आहे। आता तुम्हाला जेवढा खेकड्याचा रस्सा पातळ हवा आहे तेवढं पाणी घालायचं आहे। मी इथे 5 ते 6 पेले पाणी परत टाकलेलं आहे। व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। आता व्यवस्थित त्याला उकळी द्यायला द्यायचं आहे। 15 ते 20 मिनटं व्यवस्थित खेकडे रटमटले पाहिजे। अशा प्रमाणे व्यवस्थित खेकड्याचा रस्सा आहे उकळला गेला पाहिजे। 15 ते 20 मिनटं व्यवस्थित उकळला गेला की खेकडे हे शिजले जातात। नाहीतर लवकर जर तुम्ही काढलात तर खेकड्यांचा आतला मांस शिजलं जात नाही। तयार आहेत आपल्या खेकड्यांचा रस्सा।